Hello students, once again welcome in RCS High School Subhash Nagar. Last time we started English grammar, and in that English grammar we saw parts of speech, and in parts of speech the first subtopic we learned, and that is noun. We find out nouns, then we saw about pronouns, and we also find out the examples of pronouns in the sentences. We underlined those nouns, those pronouns in the given sentences. तर ही ॲक्टिव्हिटी तुम्ही सर्वांनी केलेली असेलच. मी तुम्हाला काही वाक्य दिली होती आणि त्या वाक्यामध्ये नाउनला अंडरलाईन करा, जिथं प्रनाउन आलेलं आहे त्याला अंडरलाईन करा, आणि अशा पद्धतीनं नाउन आणि प्रनाउन कसं ओळखायचं वाक्यामध्ये त्याची एक सिंपल ॲक्टिव्हिटी आपण पाहिलेली आहे. टुडे वी आर गोइंग टू सी द नेक्स्ट सब टॉपिक, द नेक्स्ट काइंड ऑफ पार्ट ऑफ स्पीच, अँड दॅट इज ॲडजेक्टिव्ह. वन ऑफ द व्हेरी इम्पॉर्टंट part of speech, that is called adjective. Then what is the meaning of adjective? In Marathi we call it विशेषण. मराठीमध्ये आपण त्याला विशेषण म्हणतो, and in English we call it adjective. See first the definition of adjective. पहिल्यांदा adjective म्हणजे काय बघूया, त्याची व्याख्या बघूया. Adjective is the word that describes the noun, that gives additional information about noun, and it generally comes before noun in the sentences. Adjective कशाला म्हणायचं तर adjective म्हणजे नामाबद्दल माहिती देणारा शब्द, नामाबद्दल विशेष माहिती देतो आपल्याला. Describe the noun, gives additional information about noun, and that is called adjective. त्याला आपण विशेषण म्हणतो, नामाबद्दल विशेष माहिती सांगतो तो शब्द. and generally it comes before noun in any sentences. आणि कोणत्याही वाक्यामध्ये हा जनरली नामाच्या पूर्वी येतो. so let's see some examples, then you can understand about it. आता काही आपण एक्झाम्पल्स बघूया की जी एक्झाम्पल्स बघितल्यानंतर तुम्हाला समजून येईल की ॲडजेक्टिव्ह कसं शोधायचं, कुठं असतं. Now see these 5 sentences. There are 5 sentences. The first sentence, I live in a small village. This is the first sentence. In this sentence we have to find out 2 things. इथं आपल्याला 2 गोष्टी शोधून काढायच्या आहेत. ॲडजेक्टिव्ह तर शोधून काढायचंच आहे, पण तो ॲडजेक्टिव्ह शोधत असताना तुम्हाला काय शोधावं लागेल. ॲडजेक्टिव्ह हे कशाचं, कुणाची विशेष माहिती सांगतं. ॲडजेक्टिव्ह हे नाउनचं विशेष माहिती सांगतं, नामाबद्दल विशेष माहिती सांगतं, आणि म्हणून तुम्हाला पहिल्यांदा नाउन शोधावं लागेल, आणि नाउन शोधल्यानंतर मग विशेषण आपोआप तुम्हाला सापडेल तिथं. सो लेट्स सी द फर्स्ट सेंटेन्स. पहिलं वाक्य बघूया. आय लिव्ह इन अ स्मॉल विलेज. इन दिस सेंटेन्स फाइंड आउट नाउन. नाउन शोधून काढा. कुठं आहे बघा नाउन. आय नाउन आहे का, नाही, प्रनाउन आहे. लिव्ह क्रियापद आहे. इन अ स्मॉल विलेज, त्याच्यामध्ये बघा नाउन कुठं आहे तर विलेज. हे नाउन आहे, एन म्हणतो मी त्याला. आता आपली डेफिनेशन काय आहे. द वर्ड दॅट डिस्क्राइब्स नाउन, म्हणजे असा शब्द की जो नाउन बद्दल माहिती सांगतो. आता नाउन बद्दल माहिती सांगणारा शब्द कुठं असतो बघा, तो नाउनच्या अगोदर आलेला असतो. आता नाउन विलेज आहे, विलेजच्या अगोदर कोणता वर्ड आलेला आहे, स्मॉल. आता हा बघा स्मॉल, हा स्मॉल वर्ड या विलेज बद्दल, या नाउन बद्दल विशेष माहिती सांगतो. बघा विलेज, हाऊ इज विलेज. विलेज कसा आहे, स्मॉल आहे. नाउन बद्दल माहिती सांगितली, आणि म्हणून हा स्मॉल हा जो वर्ड आहे या वाक्यामध्ये तो इथं काय म्हणून काम करतो, ॲडजेक्टिव्ह म्हणून काम करतो. नामाबद्दल विशेष माहिती सांगतो म्हणून ॲडजेक्टिव्ह म्हणून काम करतो. नाउ सी सेकंड सेंटेन्स. आता दुसरं वाक्य बघा. He has new clothes. Now find out noun. पहिल्यांदा नाउन शोधून काढूया. बघा ही हे प्रनाउन आहे.
हॅज हे टू बीचं रूप आहे. न्यू क्लोथ्स. आता न्यू आणि क्लोथ्स मध्ये नाउन कुठे आहे सांगा? क्लोथ्स. क्लोथ्स हे नाउन आहे. नाव आहे. एखाद्या वस्तूचं नाव आहे क्लोथ्स. विलेज हे ठिकाणाचं नाव आहे म्हणून तिला आपण नाउन म्हणतो. क्लोथ्स. आता क्लोथ्स हे नाउन आहे. या नाउनच्या अगोदर आलेला शब्द न्यू. आता बघा या क्लोथ्स बाबत न्यू हा शब्द माहिती सांगतो, डिस्क्राइब करतो. बघा क्लोथ्स. हाऊ आर क्लोथ्स? क्लोथ्स कसे आहेत? न्यू. न्यू क्लोथ्स आहेत म्हणून न्यू. दिस वर्ड इज ऍक्टेड ॲज ॲडजेक्टिव्ह इन दिस सेंटेन्स. या वाक्यामध्ये न्यू हा शब्द ॲडजेक्टिव्ह म्हणून काम करतो. कुणाचा ॲडजेक्टिव्ह म्हणून काम करतो? तर क्लोथ्स नाउनचं. नाउ सी थर्ड सेंटेन्स. शी eats sweet mangoes. नेहमीप्रमाणे नाउन शोधून काढा. सी प्रनाउन आहे, इट्स क्रियापद आहे, स्वीट मँगोज. स्वीट मँगोज मध्ये नाउन कुठे आहे सांगा? मँगोज हे नाव आहे, नाम आहे. आता मँगोज. हाऊ आर मँगोज? मँगोज कसे आहेत बघा? स्वीट. स्वीट मँगोज आहेत. म्हणजे या मँगोज बद्दलची माहिती सांगणारा शब्द कुठला आहे? स्वीट. हाऊ आर मँगोज? मँगोज आर स्वीट. म्हणून स्वीट हे इथं काय म्हणून काम करणार? स्वीट ऍक्ट्स ॲज अ ॲडजेक्टिव्ह इन धिस सेंटेन्स. ॲडजेक्टिव्ह ऑफ नाउन मँगोज. नाउ सी फोर्थ एक्झाम्पल. इट इज कोल्ड वॉटर. नाउ फाइंड आउट नाउन. इट pronoun, is to be. कोल्ड वॉटर. कोल्ड वॉटर मध्ये नाउन कुठे आहे सांगा? वॉटर नाउन आहे. आता वॉटर. हाऊ इज वॉटर? कसं आहे वॉटर? कोल्ड. वॉटर इज कोल्ड. सो कोल्ड इज ॲडजेक्टिव्ह. It acts as the adjective of water noun. Okay, understand? Now see last example. They drink fresh milk. Find out. They pronoun, drink verb क्रियापद आहे, fresh milk. आता fresh milk मध्ये सांगा मला noun. Yes, noun milk. And how is milk? Milk कसा आहे? Fresh. That is adjective. In this sentence, this fresh is acted as an adjective of milk. तर हे सगळे एक्झाम्पल्स बघितल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल. फाइंड आउट नाउन फर्स्ट. पहिल्यांदा नाउन शोधून काढा अँड आस्क द क्वेश्चन टू दॅट नाउन. आणि त्या नाउनला एक प्रश्न विचारा. कोणता प्रश्न विचारायचा? हाऊ. कोणता प्रश्न विचारायचा? हाऊ. बघा हाऊ इज विलेज? स्मॉल. हाऊ आर क्लोथ्स? न्यू. हाऊ आर मँगोज? स्वीट. हाऊ इज वॉटर? कोल्ड. हाऊ इज मिल्क? फ्रेश. म्हणजे नाउनला हाऊ हा आपण जर प्रश्न विचारला तर आपल्याला काय मिळतं? वी गेट ॲडजेक्टिव्ह्स इन एनी सेंटेन्स. Understand? So it is very simple topic, and on this topic I will give you some examples to solve. First you have to read those examples sentences and underline noun and adjective. याच्यानंतर मी तुम्हाला काही उदाहरण देणार आहे कधी सोडवायला, आणि त्या उदाहरणामध्ये काय करायचं? तुम्ही उदाहरण वाचा व्यवस्थित वाक्य, आणि त्याच्यामध्ये नाउन कुठं कुठं आलेलं आहे त्याला अंडरलाईन करा, आणि नाउन शोधल्यानंतर ॲडजेक्टिव्ह कुठं आले तिथं अंडरलाईन करा, आणि ते वहीत सोडवून व्यवस्थित लिहून ठेवा. ओके, थँक्यू व्हेरी मच.